So as we are discussing, now we'll see the use of curly braces, curly brackets and semicolons. For that, I have just switched the screen and now we'll see that example in Turbo C. Turbo C मध्ये आपण एक्झाम्पल बघू आणि ते कर्ली ब्रॅकेट सेमिकोलन्स काय रोल प्ले करतात त्याच्याने काय होत आहे. दिलं नाही तर डेफिनेटली ते चालत नाही. जर दिलेलं नसेल तर 110% एरर येईल. दिल्याने दिल्याने काय होतंय ते तर आपण इथं बघतोय. चलो इथं आपण परत एक न्यू प्रोग्राम फाईल घेऊ. त्यासाठी फाईल मेनू मध्ये जायचं. न्यू फाईल इथं सिलेक्ट केलं की न्यू फाईल येत आहे. नेक्स्ट स्टार्ट टायपिंग होऊया. हॅश इन्क्लूड stdio.h. next hash include conio.h. after that void main राउंड ब्रॅकेट ओपन क्लोज कर्ली ब्रॅकेट ओपन लगे इथं खाली क्लोज करू आणि मग याच्या आतमध्ये ते क्लिअर स्क्रीन वगैरे ते आधीच करून टाकू. अच्छा गेट ch पण आपल्याला लागणार ते पण इथं दिलंय. अँड देन ओव्हर हिअर विल प्रिंट सम ऑफ द मेसेजेस सच ॲज परत इथं आपण परत काल सारखंच हॅलो ऑल वगैरे दिलं होतं नाही का. अजून काय देता येईल थांबा इथं आपण अजून आता काय देऊत curly braces and semicolons in C program. आता एक गोष्ट लक्षात ठेवायचा. सी वन ऑफ द इम्पॉर्टंट थिंग अबाउट सी प्रोग्राम. इन सी प्रोग्राम any and every operator that we define within double inverted comma within these double inverted comma will not be executed. Those will be just displayed on the output screen. हे बघा की हा कर्ली ब्रॅकेट जर बाहेर कुठेही दिलं ना ते ब्लॉक ऑफ कोड ओपन होतो आणि मग कुठं तर बाहेर बंद केलं की ते क्लोज पण होत आहे. पण तेच हे असं कुठं पण मध्ये देऊ नका एरर येईल. तसं तर द्यायचं नाहीच आहे पण ऑब्वियस आहे. पण तेच बघा तो राऊंड ब्रॅकेट किंवा हे कर्ली ब्रॅकेट वगैरे जे आहेत ना हे सगळं आपण when we write when we define these curly brackets within double inverted comma, that is inside the string, inside the टेक्स्टच्या स्ट्रिंगच्या ते जेव्हा देतो तेव्हा ते काय होत आहे तेव्हा ते एक्झिक्यूट होतात का नाही तेव्हा ते आहे तसं फक्त डिस्प्ले होतात प्रिंट होतात स्क्रीनवर. ओके सेमिकोलन बघा आपण बाहेर कुठेही दिलं की एंड ऑफ स्टेटमेंट होत आहे. तेच इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा टेक्स्टच्या आत दिलं तर ते टेक्स्ट म्हणूनच प्रिंट होणार. इथं एंड झालंय का सेमिकोलन त्याचा असं कलर हे व्हाईट येलो कलर मध्ये आलाय का नाही. समजतंय का. हा डबल इन्व्हर्टेड कॉमाच्या आत ऑपरेटर्स दिलं ना ते ऑपरेशन करत नाहीत आहे तसं दिसतात फक्त डिस्प्ले होतात स्क्रीनवर आउटपुट स्क्रीनवर डिस्प्ले होतात. हे दिसलंय कर्ली ब्रेसेस अँड सेमिकोलन्स इन सी प्रोग्राम. प्रिंटएफ बापरे काय झालं हे काय झालं प्रिंटएफ आणि इथं देऊ प्रिंटएफ मध्ये काय देऊ curly braces are used to define blocks of code. Full stop. New line. Next another printf. Semicolons are the statement terminators. Full stop. New line. Finish. ते आपलं जे जो पॉइंट बघतोय त्याचं डिस्क्रिप्शन शॉर्ट मध्ये प्रोग्राम मध्ये पण तेच दिलंय. चलो नाउ नेक्स्ट थिंग प्रेस F2 बटन और एल्स गो इनटू फाइल मेनू अँड क्लिक दिस सेव्ह मेनू. तेच ते F2 ते त्याचं शॉर्टकट की आहे टू सेव्ह द प्रोग्राम. आणि मग सेव्ह करताना काय .c एक्सटेन्शन ते तर मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि मग त्यानंतर इथं नेम काय देता येईल काही पण द्या काही वाटेल ते द्या. उगाच कशाला मिनिंगलेस काय तर द्यायचं इथं प्रॉपरली देऊ ते म्हणजे कर्ली ब्रेसेस सेमिकोलन्स. एवढं मोठं नाव सेव्ह करून घेत नाही त्याने. बघू किती घेताय काय घेताय. जस्ट क्लिक ऑन ओके आणि तेवढं चालत कर्ली ब्रेसेसचं ते पण अर्धवट चालत. जाऊ दे सोडा. महत्वाची गोष्ट काय आता इथं ह्याला आपण कंपाईल करायचं आहे. कंपाईल करताना काय होत आहे इथनच कंपाईल करणार आहे. त्यात काय मोठी गोष्ट आहे महत्वाची गोष्ट काय झालं महत्वाची गोष्ट कंपाईल झालेलं आहे. आपण प्रॉपर कर्ली ब्रॅकेट्स कर्ली ब्रेसेस आणि प्रॉपरली सेमिकोलन पण दिलाय त्यामुळे ते सेव्ह पण झालंय. नेक्स्ट रन पण झालंय आउटपुट पण आलंय. कर्ली ब्रेसेस ते कर्ली ब्रॅकेट्स दिसायलेत बघा अँड सेमिकोलन पण दिसायलाय इन सी प्रोग्राम. थोडंसं वर गेलाय दिसतंय. आणि त्याच्या खाली कर्ली ब्रेसेस आर यूज टू डिफाइन ब्लॉक्स ऑफ कोड. सेमिकोलन्स आर द स्टेटमेंट टर्मिनेटर्स. ओके हे असं सगळं आलंय. मग आता यात नवीन काय आता नवीन काय माहिती का आता नवीन मज्जा बघा.
कर्ली ब्रॅकेट आणि सेमिकोलनचं मेन यूज काय माहिती का? मी काय म्हणतो बघा, समजा आपलं प्रोग्राम असं पूर्ण एकाच ओळीत टाईप केला आपण, चालतंय का? असं एका लाईनीत जर अख्खा प्रोग्राम, अखंड प्रोग्राम, द एंटायर प्रोग्राम हॅज बीन टाइप्ड ऑन वन सिंगल लाईन, फिनिश. म्हणजे मेन फंक्शन पूर्ण एका लाईनीत असं टाईप केलं बघा, पूर्ण आहे वॉइड मेन, मग कर्ली ब्रॅकेट ओपन, त्यानंतर ते आपलं CLR SCR क्लिअर स्क्रीन फंक्शन, सेमिकोलॉन, प्रिंटएफ, त्याच्यातलं ते सगळं टेक्स्ट, टेक्स्ट म्हणजे त्याला स्ट्रिंग म्हणतात, तेच आहे. त्यानंतर दुसरं प्रिंटएफ, त्याच्यातलं सगळं टेक्स्ट, अजून एक तिसरा प्रिंटएफ, त्याच्यातलं सगळं टेक्स्ट, आणि असं करत शेवटचं आपलं गेट CH पण आलंय, एंड ऑफ प्रोग्राम. हे असं एका लाईनीत सगळं चालत आहे. हे बघा, फाईल मध्ये जाऊन मी सेव्ह करतो. ओके, ओव्हरराईट कर बाबा, आणि मग अल्ट F9 कंपाईल झालं. झालंय, काय म्हणतंय, नो एरर नो वॉर्निंग. अच्छा, रन करून बघू खरंच झालंय का नाही. मला तर विश्वास नाही त्याच्यावर. हे असं कसं विश्वास नाही, हे आलंय की हे काय आलंय आउटपुट. द पॉइंट इज, हे बघा लक्षात घ्या, ते कर्ली ब्रॅकेट वरती स्टार्टला देतोय, खाली एंडला देतोय, मध्ये स्टेटमेंट आपण टाइप करतोय. ते टाइप करताना पण मी टॅब बटन दाबून असं थोडंसं आत टाइप करतोय, म्हणजे ते कर्ली ब्रॅकेटच्या आतले, त्या ब्लॉकच्या आतले स्टेटमेंट्स, आणि मग एक स्टेटमेंट एका लाईनवर, नेक्स्ट स्टेटमेंट ऑन द नेक्स्ट न्यू लाईन, नेक्स्ट थर्ड स्टेटमेंट ऑन द थर्ड न्यू लाईन, अँड सो ऑन. हे असं आपण प्रॉपर लाईन बाय लाईन एकदम व्यवस्थित शिस्तीत जे टाइप करालोय, हे फक्त तुम्हाला मला आपल्याला कळण्यासाठी आहे. कंपायलरला काहीच फरक पडत नाही. कंपायलरला ते दिसतच नसतंय, त्याला सगळं बायनरीज दिसती, त्याच्यासाठी सगळंच बायनरी आहे. तर तुम्ही एका ओळीत टाइप करा किंवा वेगवेगळ्या लाईनवर टाइप करा, त्याला काही द्या, कर्ली ब्रॅकेट द्या, देऊ नका, नाही ते चालणार नाही. कर्ली ब्रॅकेट्स द्यायचंय बरोबर, प्रॉपर ओपन प्रॉपर क्लोज, राऊंड ब्रॅकेट प्रॉपरली ओपन प्रॉपर क्लोज, सेमीकोलन प्रॉपरली स्टेटमेंट एंड व्हायला तिथं द्यायचंय. पण तुम्ही एका ओळीत टाइप करा, वेगवेगळ्या ओळीवर वेगवेगळ्या लाईन मध्ये टाइप करा, काही फरक पडत नाही, त्याला त्याच्याने काहीच फरक पडत नसतो. हा, अशी काही गोष्टी आहेत ज्याला 2-3 लाईन वर उगच उगच एंटर दाबला आणि उगच न्यू लाईन वर टाइप केला असं चालत नाही. हे बघा, कर्ली ब्रॅकेट वर लिहिलंय आणि अँड सेमीकोलन खाली, हे असं उगच कुठेतरी एंटर बटन दाबून अर्ध वर अर्ध खाली टाइप केलं चालत नाही. एक स्टेटमेंट एका लाईन वर द्या, अनेक स्टेटमेंट एका लाईन वर दिलं चालतंय, पण एकच स्टेटमेंट मल्टिपल लाईन ते जनरली चालत नसतं. त्याला पण काही सोल्युशन आहेत तसं, बॅकस्लॅश दिलं ना, त्याला पण ते सोल्युशन आहे. बॅकस्लॅश दिलं की त्याला लक्षात येतोय, अरे यांनी अर्धवट टाइप केलेत, पुढच्या लाईनचं म्हणजे पुढची लाईन नाही, ते मागचं वरचंच आहे, फक्त ते खाली टाइप केलेत. ह्याला म्हणतात लाईन कंटिन्युएशन कॅरेक्टर. हा आहे लाईन कंटिन्युएशन कॅरेक्टर. ओके, असं लाईन कंटिन्युएशन घेता येतं किंवा सरळ एका लाईनीत टाइप केलं ते पण चालतंय. द पॉइंट इज this is how we can type our entire program on one single same line. ओके, आणि ते लाईन कंटिन्युएशन वाटल्यास ते पण इथं घेऊ, ते पण कसं घेता येईल, आता आपण काय देता येईल, आता इथंच आपण याच प्रोग्राम मध्ये देऊ, परत वेगळं कशाला काय द्यायचं, कर्ली ब्रेसेस अँड सेमिकोलन्स, कर्ली ब्रेसेस सेमिकोलन्स अँड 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 लाईन कंटिन्युएशन कंटिन्युएशन कॅरेक्टर, लाईन कंटिन्युएशन कॅरेक्टर म्हणजेच कोण असतंय, हे आपलं बॅकस्लॅश सिम्बॉल. हे बॅकस्लॅश सिम्बॉल काय करतंय इन सी प्रोग्राम, बॅकस्लॅश नि काय होतंय बघा, लाईन, हे आपण कर्ली ब्रेसेस आर यूज टू डिफाईन ब्लॉक ऑफ कोड्स, सेमिकोलन्स आर द स्टेटमेंट टर्मिनेटर्स, आणि पुढचं इथंच प्रिंटएफ, आणि इथं देतो ते म्हणजे लाईन कंटिन्युएशन कॅरेक्टर, म्हणजे आपले बॅकस्लॅश इज used to define म्हणण्यापेक्षा is used to indicate that the statement that the current statement enter is continued on the next new line, full stop, new line, double inverted comma close, round bracket close, semicolon.
वा सगळं काय तर घाणत दिसायलंय की असं का घाण दिसायलंय, घाण दिसायलंय नाही आपण ते वरचं अर्ध खाली अर्ध केलंय. मग आता ती कंटिन्यू होण्यासाठी हित हित लाईन कंटिन्युएशन द्या. मग आता इथं येऊन बघा याने बरोबर आता ते रेड कलर मध्ये आलंय म्हणजे ते बरोबर स्ट्रिंग व्हॅल्यू म्हणून आलंय. पण इथं एक स्पेस बार देऊ म्हणजे ते स्पेस बार प्रिंट होऊन दिसायला पाहिजे की नाही तर ते डायरेक्ट त्याला स्टेटमेंटला लाईन कंटिन्युएशन आणि पूर्ण इज ते स्टेटमेंट आणि इज चिटकून दिसतील लगेच ते दिसू नये म्हणून आधीच स्पेस बार दिलं. कळालंय का? कळालंय का? कळालंय का? दिस इज हाऊ वी कॅन टाइप we can write our program in one single same line or one single statement can be divided on multiple lines with line continuation character. पण मुळात असलं काय करणार नाही आपण. हे आपलं शिस्तीत एका ओळीवर एक स्टेटमेंट हे छान बघायला दिसायला समजायला व्यवस्थित होतंय म्हणून हेच आपण फॉलो करायचं. पण ही गोष्ट आपल्याला माहिती असली पाहिजे. काय माहिती असलं पाहिजे ते म्हणजे काय कंपायलरला फरकच पडत नसतं. कंपायलरला फरक पडत नाही बघा. सेव्ह करू F2 Alt F9 कंपाईल झालं, कंट्रोल F9 रन झालं, शिस्तीत आलाय आणि काय झालंय बघा कर्ली ब्रेसेस सेमिकोलन अँड लाईन कंटिन्युएशन कॅरेक्टर इन सी प्रोग्राम. वा ते बॅकस्लॅश दिशीच ना दिसे ना की वर्क व्हायला एरर येईना. समजा बॅकस्लॅश दिलं नसतं तर काय झालं असतं वर्क पण झालं नसतं. हे लक्षात घ्या. चलो बॅकस्लॅश नाही आहे म्हणलं इथं बट ऑब्वियस कलर बदलल्यावर लक्षात येत ते एरर येणार. सेव्ह कंपाईल. पाच पाच एरर कसलं प्रोग्राम लिहितो बे असलं एरर वालं. तर हे बघाय काय त्यांनी म्हणतोय अनटर्मिनेटेड स्ट्रिंग काल पण आलं होतं तसं. आणि फंक्शन कॉल मिसिंग ते राऊंड ब्रॅकेट वर ओपन झालंय खाली क्लोज त्याला ते सापडेना नीट. इलिगल कॅरेक्टर हे मध्येच कुठनं आलंय असलं हे मध्येच कुठनं तर बॅकस्लॅश आलाय असं त्याला वाटायलंय. ते ऍक्च्युली बॅकस्लॅश आणि न्यू लाईन आहे पण ते स्ट्रिंगच्या आत दिलं तर डबल इन्व्हर्टेड कॉमाच्या हे बाहेर हवेत गेलाय म्हणून त्याने एरर सांगालाय. अजून एक काय अनटर्मिनेटेड स्ट्रिंग पण म्हणालाय. असलं सगळं विचित्र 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 का झालंय ते कंटिन्युअस आलेलं नाही. आता विचित्र नाही. आता बघा नीट आले ते कलर वरनच आपल्याला कळतंय नीट व्यवस्थित आहे कंपाईल पण व्हायला. आणि ते सॉरी बॅकस्लॅश दिसत का नाहीये तर कधी पण लक्षात ठेवा नुसतं बॅकस्लॅश घेतलं दिसत नसतंय. मग दोनदा घ्यायचं. दोनदा घेतलं की एक दिसतंय एक दिसत नसतंय. हे काय आता नवीन प्रकार हे असे काही प्रकार आहेत ते पुढे आपल्याला हळूहळू कळतील. जसं बॅकस्लॅश एन घेतलेली न्यू लाईन वर चाललाय. नुसतं बॅकस्लॅश दिल्यावर लाईन कंटिन्युएशन खालच्या लाईनला वरच आहे पण त्याने बरोबर जोडताय कनेक्ट करताय एकच स्टेटमेंट कन्सिडर करताय. दोनदा बॅकस्लॅश दिल्यावर एक दिसतंय नाही तर मग अशी दिसत नव्हतं. नुसतं राऊंड ब्रॅकेट ओपन क्लोज दिसत होता आत काहीच दिसत नव्हतं. आता बघा मी दोनदा दिल्याने एक दिसतंय. एकटा दिसेल तिथं ते बघा दिसायला लागलंय. तर वरती पण दिसायलंय ते कॅरेक्टरच्या पुढे तिथं खाली पण लाईन कंटिन्युएशन कॅरेक्टर इज यूज टू इंडिकेट दॅट द करंट स्टेटमेंट इज कंटिन्यूड ऑन द नेक्स्ट न्यू लाईन. आता ते इज आय तिकडे आहे एस तिकडे आलाय ते आता स्क्रीन संपली म्हणून त्यांनी ते खाली पाठवलंय. पण बाकी आपण टाईप करताना तर पुढे पुढे टाईप करता येते खाली पाहिजे खाली सगळं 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 काय पाहिजे कसं पाहिजे केलेलं आहे. कळालंय का? कुणाला काही यार डाऊट प्रॉब्लेम? येस ऑनलाईन पीपल अँड पीपल ओव्हर हियर. माईक ऑन करून बोला. ते बी तुम्हाला काय माईक ऑन करायचंय हो नाही का आता बोला उगा नंदी बोल सारखं करू नका. नाही समजलं? समजलो. क्या बी कन्फ्युजन तर समजलंय का असं घ्यायला कळालंय. चलो सो इथं इथं सी ड्राईव्ह मधनं आपलं प्रोग्राम ओपन करू. टीसी मध्ये बिन इंग्लिश BIN folder and within that BIN folder curly braces कुठे आहे बाबा सी वर असतंय सी वर असतंय ही इथं आहे याला राईट क्लिक ओपन कशाने हे बाय डिफॉल्ट VS कोड नी ओपन होईल. हो दे चांगली गोष्ट आहे. मी ऍक्च्युली ते VS कोड मधनच आपले प्रोग्राम्स आपल्या नोट्स मध्ये कॉपी पेस्ट करतोय त्यामुळे ते तसं असं सगळे कलर हायलाइट होऊन दिसणार बघा की त्यामुळे ते नोट्स मध्ये नाही तर ते काय एकदम मोनोटोनस होऊन जात आहे नोट्स असं टेक्स्ट आणि त्याच्यामध्ये एक्झाम्पल असं थोडंसं ब्लॅक बॅकग्राऊंड आणि असं जरा असं कलर वगैरे ते असं फंक्शनचे नाव ग्रीन कलर यायले स्ट्रिंग वगैरे रेड कलर येलो मध्ये यायलंय त्यानंतर ना हे पर्पल कलर यायलाय पर्पल हिरवं हिरवं आणि हे सगळं बघा की इथं दिसतंय की कसं एकदम फुल कलरफुल एकदम झँकी पँकी दिसायलाय. ते दिसायला म्हणजे थोडा आपल्याला बघताना पण प्रोग्राम इंटरेस्टिंग वाटावं की त्यासाठी मुद्दा मी VS कोड मधनं घेतोय आपल्या नोट्स मध्ये तसंच प्लेस करतोय. अच्छा आज ज्यांनी ऍडमिशन फॉर्म सबमिट केलाय सगळ्यांना नोट्स ऍक्सेस झालेत ना? कोण काय बोली ना ऑनलाईन मंडळी
ऍक्सेस मिळालं का नोट सगळ्यांना? हो सर. चल so हो सर, this भेटलं. is very good. So this is how we declare define our program. आणि हे असं आपलं सगळं आलेलं आहे. एका लाईनीत अख्खा प्रोग्राम लिहू शकतो. एका स्टेटमेंटला आपण मल्टिपल लाईन वरती स्पॅन करू शकतो. स्पॅन म्हणजे मल्टिपल लाईन वर डिवाइड करण्याला आपण स्पॅन म्हणतो. तसं इथं आपण केलं बघा, लाईन कंटिन्युएशन कॅरेक्टर. इथं लिहिलंच नाही. माय गॉड, इथं लिहिलेलंच नाही. थांबा. curly brackets, curly braces, semicolons and line continuation character म्हणजे आपले बॅकस्लॅश सिम्बॉल. ओके, चलो हे सगळं आपण इथं घेतलंय आणि तेच इथं दिलंय. सी प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये कर्ली ब्रॅकेटनी ब्लॉक्स डिझाइन डिफाइन होतात. सेमिकोलन इंडिकेट the end of one logical entity, that is end of statement. The line continuation character, that is the backslash म्हणजे आपला हे एनच ते. अच्छा, एक लक्षात ठेवा, आपले कीबोर्डवर कम्प्युटर प्रोग्रामिंग मध्ये दोन प्रकारचे स्लॅश असतात हा. एक बॅकस्लॅश, एक फॉरवर्ड स्लॅश एक असतो. बॅकस्लॅश वेगळं, फॉरवर्ड स्लॅश वेगळं. हे झालं फॉरवर्ड स्लॅश, हे झालं बॅकस्लॅश. हे डिव्हिजन सिम्बॉल असतो फॉरवर्ड स्लॅश म्हणजे. बॅकस्लॅश वेगळं, फॉरवर्ड स्लॅश वेगळं. फॉरवर्ड स्लॅश आपलं इथं खाली असतो, कीबोर्डला ना खाली असतो. बॅकस्लॅश बॅकस्पेसच्या बाजूला वरती असतंय. हा, ते तुम्ही कीबोर्ड वरती बघितलात ना त्याच्यावर दिसेल. हा, मोबाईल फोनच्या कीबोर्ड वर विचारू नका कुठं असतंय. हे बापरे, ते कुठं बी असतंय, शोधून काढा. ते काय, ते प्रत्येक कीबोर्ड वेगळं डिझाईन असतं मोबाईल फोनचं. ते सोडून द्या, अँड्रॉइड कीबोर्ड वेगळे असतात. आपलं मेकॅनिकल लॅपटॉप कम्प्युटरचे जे कीबोर्ड आहेत त्याचं मी पोझिशन सांगितलं. The line continuation character, that is the backslash character, is used is can be used when we have to span a single statement on multiple lines वरती एक सिंगल स्टेटमेंट स्पॅन करायचं तेव्हा. that is using the line continuation character, we can write a single statement on multiple lines and still our compiler will identify that as a single statement. Finish. कळाले का? बाकी त्याचं एक्झाम्पल हे पूर्ण इथं असं आहे, आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. ओके, चल मग नेक्स्ट याच्यानंतर नेक्स्ट काय, नेक्स्ट याच्या पुढच्या अजून काही गोष्टी आहेत, कमेंट्स येते, ते सगळं आपण ऑल दोज थिंग्स विल सी इट इन आवर नेक्स्ट सेशन.